कार्यक्रमाची स्पेशल इन्व्हायटी तुम्ही आम्हाला उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी सम्राट क्लबचे आणि खास करून पेडणे सम्राट क्लबचे मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो। सम्राट क्लबची ख्याती मी काय सांगण्याची गरज नाही, तुम्ही स्वतः सम्राट क्लबचं काम करत आहात। सर्व क्षेत्रात योगदान देत देत या कलेच्या क्षेत्रात सुद्धा मोठी भरारी आणि आपला स्वधर्म, आपली कला संस्कृती, गायन, शिक्षण या सर्व क्षेत्रात समाज बांधवांना सर्वांना पुढे आणण्याचं काम अशा तऱ्हेचे कार्यक्रम आयोजित करून सम्राट क्लब करत आहेत। त्याबद्दल मी सम्राट क्लबचे मनापासून अभिनंदन परत करतो। आज आपण तिथल्या ज्या सत्कार मूर्तीचा सत्कार केला, मन आनंदानं भरून आला की संपूर्ण जीवनभर एका कलेची साधना करत करत ती कला आपल्यापुरती न ठेवता समाजात वाटण्याचं काम परिश्रम घेऊन, सर्व तऱ्हेचे परिश्रम घेऊन कसल्याही म्हणजे कुठेतरी आर्थिक बाबीचा विचार न करता हे विद्यादान हे सर्वांपर्यंत जावं, समाज संस्कृतीनं अन्य सगळ्या गोष्टींनी सुसंस्कृत व्हावा यासाठी तुम्ही जे प्रयत्न केले आहेत ते निश्चितपणे मोलाचे आहेत आणि त्यांचे चांगले परिणाम निश्चितपणे आपल्या पुढच्या पिढीला आपण बघितल्यानंतर आपल्याला मिळेल। आपली संस्कृती आम्हाला हे सांगते, जे काही पूर्वजांनी आम्हाला दिलेलं आहे ते पुढच्या पिढीपर्यंत पोहोचण्याचं काम आम्हा सर्वांचं आहे। आणि आपला धर्म, संस्कृती, कला, गायन सगळी क्षेत्र जी आहे त्या क्षेत्रात चांगल्या पद्धतीने काम आपण शिकून समाजाला सुशिक्षित करण्याचं काम तुम्ही सर्वांनी केलं आहे आणि हे काम या देशाचा, या राज्याचा प्रत्येक ज्याने ज्याने शिक्षण घेतलं तो नागरिक निश्चितपणे सुशिक्षित नागरिक झाला आहे असं आम्हाला पाहायला मिळतं। कुठची तरी विद्या घेतल्यानंतर, ते विद्या शिकल्यानंतर त्या माणसाच्यात आम्हाला निश्चितपणे बदल बघायला मिळाला आहे, आम्ही कित्येक वर्ष बघत आहोत। आणि म्हणूनच हे समाज घडवण्याचं जे काम आहे ते उत्तम प्रकारे तुम्ही केलेलं आहे आणि तुमच्या या कलेला वंदन करून ही गुरुपरंपरा जी आहे ही माणसाला निश्चितपणे शिक्षण नसेल असं आता आमच्या एका सत्कार मंत्र्यांनी सांगितलं, कदाचित तो शिकलेला म्हणून नसेल पण तो याच्यात जेव्हा तो गुरुकडे शिकतो तो सगळं काही मागे ठेवून काही न शिकता सुद्धा तो चांगला सुसंस्कृत असा नागरिक होऊ शकतो, सुसंस्कृत असा सर्व विद्याकला प्राप्त करू शकतो। आणि यासाठी ही जी गुरुपरंपरा ही अनेक वर्ष या परंपरेने या देशाला नाव दिलेलं आहे आणि म्हणूनच बाहेर असतात लोक सुद्धा या गुरुपरंपरेतून शिकण्यासाठी अजूनही या देशात येतात। हे आमचं सर्वांचं भाग्य आहे असं म्हणायला हरकत नाही। आणि त्याचबरोबर मला सांगायचं एवढंच आहे की समाजाला जिवंत राखणारी ही कला आहे। कला आम्ही म्हणतो परंतु या कलेचं व्यसन जर प्रत्येकाने घेतलं तर निश्चितपणे हा समाज जिवंतपणाने वावरणार नाही। गेल्या वर्षात जे गुरुपौर्णिमा जाली ती गुरुपौर्णिमा अशा स्वरूपाची आशिल्ली आणि अतिशय सुंदर असो कार्यक्रम जालो आणि त्या वेळाचेर आशिल्ले सम्राट आमचे आदले प्रेसिडेंट सम्राट दीपकबाब नार्वेकर ताणें अशाच प्रकारे कार्यक्रम आयोजित केलो। अशाच प्रकारे सगळे गुरु एका जाग्यार हाडिल्ले आणि जेणे करून कार्यक्रम तो सुद्धा खूप पद्धतीत यशस्वी जालो। तेज्या पयलीं कार्यक्रम जालो गुरुपौर्णिमा, त्या वेळाचेर गुरु जे आशिल्ले प्रत्येक गुरूचे गुरुपौर्णिमा तांचे गुरुवंदन जे आशिल्ले ते सगळे क्लब लेवलाचेर केल्ले आणि अशेच दीस 27, 28, 30 गुरु अशे तरेचे गुरुपौर्णिमा आमी करतात आणि तो कार्यक्रम सुद्धा खूप यशस्वी जालो। सांगपाक उमेद दिसता
की जेन्ना पयलो फावट गुरुपौर्णिमा कार्यक्रम आमी आयोजीत केल्लो त्या वेळाचेर आयचे स्टेट प्रेसिडेंट जे आसा सम्राट शिरीष बोरकर तेन्ना ते अध्यक्ष आशिल्ले आनी त्या वेळार त्याच्या अध्यक्षते खातीर तो पयलो गुरुपौर्णिमेचो कार्यक्रम खूब यशस्वी जालो आनी ताका खंय नामना मेळ्ळी आनी आयच्या ह्या तिसऱ्या वर्सा ह्या गुरुपौर्णिमेच्या ह्या मानवंदनाक जे आसा ताका एक बरो मान आसा सन्मान आसा आनी ताका लागून कितलेशेच गुरू हांगासर जमिल्ले आसात. पहिलाच कार्यक्रम आहे आमचा स्टेट लेवल. थोड्या चुका आमच्याकडे होऊ शकतात, त्यांची पूर्ण जबाबदारी मी माझ्यावर घेतो आणि तुमची पहिल्यांदा सगळ्यांची माफी मागतो. कारण ज्येष्ठ आणि श्रेष्ठ गुरुजन इथं उपस्थित आहेत, त्यांच्या पुढे गुरुपौर्णिमेबद्दल बोलण्याचं धारिष्ट मी करत नाही, कारण तेवढा मी ज्ञानी माणूस नाही आहे. तरी पण जसं म्हटलं जातं, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म. याचा अर्थ गुरु म्हणजे ब्रह्मदेव जो उत्पत्ती करतो, विष्णू म्हणजे जो आम्हाला सांभाळ पालन पोषण करतो, आणि शंकर महादेव जो लय करतो किंवा विनाश करतो. या तिन्हीपेक्षा गुरु श्रेष्ठ म्हटलेला आहे. आणि गुरु पाहिजे तर कुणाला घडवू शकतो आणि बिघडवू शकतो. म्हणजे अशी महती शास्त्रात सांगितली गुरुची, गुरु एवढा श्रेष्ठ कोणच नाही म्हटलं. जसं आपल्याला समाजात जन्माला आल्यानंतर 4 प्रकारचे ऋण फेडायला लागतात. एक मातृऋण असतं, दुसरं पितृऋण, तिसरं गुरु ऋण आणि चौथं समाज ऋण. मी स्वतः माझ्या आई वडिलांना माझे गुरु मानतो. मी तसं अजून गुरु केलेला नाही आहे, कारण ज्यांनी मला ह्या स्थानात पोहोचवलं ते आई वडील माझे गुरु आहे. तसंच आपलं दुसरं ऋण असतं जे गुरुप्रती, ते आम्ही थोड्या प्रमाणात आज हा कार्यक्रम करून पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम ॲक्च्युली गुरुपौर्णिमा 3 जुलैला झाली, पण वर्किंग डे असल्या कारणाने आम्ही कार्यक्रम रविवारचा ठेवला होता. तर आपण सर्व उपस्थित राहायला तुमचं बरोबर एकदा स्वागत करतो. तसे Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.